बाई मी अशी ननत हाय माझ्या नाकात, मी अशी न दिसते कशी माझ्या नाकात, नत हाय माझ्या नाकात धाकात, नत हाय माझ्या नाकात माझ्या धाकात. मयूर रोहान. बाई मी तुळजापूरला जा, बाई मी मातापूरला जा, बाई मी जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा जो काही व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण कॅपटवरती बनवलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. सर्वांनी ह्या व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचे. कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकत असतो. तर मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला जे काही VPN आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे प्ले स्टोरवरून. तुम्हाला सुपर VPN सर्च करून जे काही सुपर VPN आहे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो सुपर VPN ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे. तुम्हाला याचे काय तुम्हाला ह्याचे काय सिंगापूरचं सर्व्हर इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर इथे कनेक्टवरती टच करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे पूर्णपणे कनेक्टेड झाल्याच्या नंतर सर्व तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे आणि जे काय आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो कॅपकटचं प्रो व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल आणि ह्या व्हिडिओला लागणारं सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकताय. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर इंटरफेस दिसून येणार आहे. वरी तुम्हाला UR प्रोजेक्टचा ऑप्शन दिसून येईल, त्यावरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो UR प्रोजेक्टवरती टच केल्याच्या नंतर तुम्हाला फोटोच्या सेक्शनमध्ये यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर जो कुठलाही तुमचा इमेज असेल तुम्ही ते सिलेक्ट करून घेऊ शकताय. तर एक्झाम्पल म्हणून आपला जो काही इमेज आहे आपण ते सिलेक्ट करून घेऊया. खाली ॲडवरती टच करायचं आहे. आता मित्रांनो इमेज ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला ह्याचे काय ऑप्शन दिसते ह्यावरती टच करून घ्यायचे, म्हणजे आपला जो काय प्रोजेक्ट आहे उभ्या रेषेमध्ये सिलेक्ट होऊन जाईल. आता मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही इमेज ॲड होऊन आलेला आहे तुम्हाला खालच्या साईडला एक रेषाचा ऑप्शन भेटून जाईल. ह्याच्यावरती टच करून इथं हा जो काय 9x16 हा जो काय रेषा आहे हा सिलेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो आपला जो काय रेषा आहे पूर्णपणे सिलेक्ट झाल्याच्या नंतर आपल्या इमेजवरती टच करून घ्यायचे आणि ह्याला 2 बटन झूम करून घ्यायचे. पूर्णपणे असा मधोमध सेंटरमध्ये आपण इमेज सेट करून घेऊ शकताय. आता मित्रांनो इमेजवरती टच करून ह्याची जी काय साईज आहे तुम्हाला जशी जेवढी हवी म्हणजे तुम्ही थोडीफार वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर सुरुवातीला यायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला इथे ओव्हरलीचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. तुम्ही ओव्हरलीवरती टच करून ॲड ओव्हरलीवरती टच करायचे. व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर हा जो काय 34 सेकंदाचा व्हिडिओ मी दिलेला आहे बीटचा तो तुम्हाला सिंपली इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि खाली ॲडवरती टच करायचं आहे. आता मित्रांनो बीटचा जो काही व्हिडिओ आहे ते ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला बीटच्या शेवटच्या साईडला जायचे. आता जिथं आपला व्हिडिओ संपत येऊन जायचे. पुन्हा नंतर व्हिडिओवरती टच करून आता तुम्ही व्हिडिओच्या म्हणजे एंडच्या लेवल आल्याच्या नंतर आपल्या इमेजवरती टच करून घ्यायचे. एक्स्ट्रा पार्ट जो आहे तुम्ही ते स्प्लिट करायचा आहे आणि एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो तुम्हाला इथे डिलीट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही सॉन्ग आहे बरोबर फोटोला मॅच होऊन जाईल. नंतर आता तुम्हाला काय करायचं बघा, आपल्या जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती टच करून खालच्या साईडला जे काही ऑप्शन आहे हे तुम्हाला स्क्रोल करून जायचं शेवटच्या साईडला आणि इथं तुम्हाला एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचं ऑप्शन दिलेलं ह्यावरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला जो काही सॉन्ग आहे एक्स्ट्रॅक्ट झालेल्या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला फक्त सॉन्गच्या अनुसार तुम्हाला फक्त व्हिडिओला बीट्स ॲड करायचे आहेत. आता तुम्हाला बघू शकता इथं तुम्ही प्ले करून बघू शकताय जिथे जिथं आपली बीट आहे तिथे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे स्प्लिट करत जायचा. आता मी सांगतो अशा प्रकारे तुम्ही मी स्प्लिट करून घेऊ शकताय. तर पहिली जी काय बीट आहे मित्रांनो बरोबर 4 सेकंदासमोर जो काही डॉट आहे त्या डॉटच्या खाली बघू शकता बरोबर तिथे येऊन तुम्हाला आता वरी बघू शकता तुम्ही इथं फ्लॅश तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये आलेला. तर तिथं तुम्ही इमेजवरती टच करून घ्यायचं आहे आणि इमेज जो आहे आपला स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जेवढे काही 10 बीट दिलेले आहेत तर 10 बीटमध्ये आपला जो काही इमेज आहे तुम्हाला स्प्लिट करायचा आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे इथे फ्लॅश चमकून येत आहे 10 सेकंदाच्या बरोबर खाली. इथे एक तुम्हाला इमेज आपला स्प्लिट करून घ्यायचा आहे. नंतर समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर आता बघू शकताय आपली इथे एक बरोबर म्हणजे 14 सेकंदाच्या थोडं समोर जो काय डॉट आहे त्या डॉटच्या थोडंसं मागं एक आपली बीट पडत आहे. इथे येऊन तुम्हाला जो काय आपला इमेज आहे इथे स्प्लिट करायचा आहे. तर नंतर आता समोर यायचं आहे. आता समोर आल्याच्या नंतर मित्रांनो बघू शकताय इथे एक आपली बीट पडताना दिसत आहे. तर बघू शकता इथं बरोबर 20 सेकंद. आता मित्रांनो 20 सेकंदाच्या बघू शकताय थोडंसं महाग इथे एक तुम्हाला बीट बघायला भेटत आहे. इथे येऊन तुम्हाला जो काय आपला इमेज इथे स्प्लिट करायचा आहे. नंतर समोर यायचं आहे.
आता मित्रांनो समोर आल्याच्या नंतर तुम्हाला लगेच समोरच म्हणजे 20 सेकंदाच्या समोर जो काही डॉट आहे त्या डॉटच्या थोडंसं मागं आहे की इथं एक बीट पडत आहे, तिथे तुम्हाला आपला जो काही म्हणजे स्प्लिट करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला समोर यायचं आहे, इथं जी काय आपली ही जी काय म्हणजे बरोबर तुम्हाला यायचं आता इथं बघू शकताय 24 सेकंदाच्या थोडंसं समोर तिथं आल्याच्या नंतर ते इथं एक बीट पडत आहे, इथे येऊन तुम्हाला आपला जो काही म्हणजे स्प्लिट करायच्या नंतर समोर यायचं आहे. आता बघू शकता इथे एक आपली बीट पडताना दिसत आहे 28 सेकंदाच्या थोडंसं मागं, 1 मिनिट बघू शकताय 28 सेकंदाच्या थोडंसं मागं एक बीट पडताना दिसत आहे. तर मित्रांनो बघू शकताय 26 सेकंदाच्या समोर जो काय डॉट आहे त्या डॉटच्या बघू शकता बरोबर इथंपर्यंत आपली बीट पडताना दिसत आहे. 26 सेकंदाच्या समोर जो काय डॉट आहे तिथं आपली एक बीट उठत आहे, तिथे येऊन तुम्हाला आपला जो काही इमेज आहे इथे एक स्प्लिट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला बीट दिसत नसेल तर तुम्ही इथे 2 बोटानं झूम करून आपला जो काय प्रोजेक्ट आहे झूम करून बघू शकता. इथं आपली जी काय बीट आहे तुम्हाला असं टाईपमध्ये दिसून येणार आहे. तर तुम्हाला इथे 27 सेकंदापाशी आपली एक बीट दिसत आहे, इथून तुम्हाला इमेज स्प्लिट करायच्या नंतर समोर यायचं आहे. आणि आता बघू शकता समोर आल्याच्या नंतर इथं एक बघू शकता मित्रांनो 29 सेकंदाच्या बरोबर खाली इथे एक आपली बीट पडत आहे, इथून तुम्हाला इमेज स्प्लिट करायच्या नंतर समोर यायचं आहे. नंतर समोर आल्याच्या नंतर बरोबर 31 सेकंदाच्या समोर जो काय डॉट आहे त्या डॉटच्या खाली बरोबर एक इमेज आहे, म्हणजे इथे एक बीट आहे, इथे तुम्ही स्प्लिट करून घ्यायचे. नंतर मित्रांनो अशा प्रकारे आपले जे काय बीट आहेत पूर्णपणे कंप्लीट होऊन जातील, म्हणजे 10 बीटमध्ये आपला जो काही इमेज आहे पूर्णपणे स्प्लिट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं. हे जो काही व्हिडिओ दिसतो ह्या व्हिडिओवरती टच करून आता बीटमार्कचा जो काही व्हिडिओ तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो आपला जो काही बीट आहेत पूर्णपणे क्रिएट झालेले आहेत. आता बीट क्रिएट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला इमेजला जे काय आहेत ॲनिमेशन ॲड करायचे आहेत. आता तुम्हाला इमेजवरती टच करायचे आहे, सुरुवातीला जो काही इमेज आहे त्या इमेजवरती यायचं, इमेजवरती टच करून ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथे कॉम्बोच्या ऑप्शनवरती टच करायचे आहे. आता सर्व ॲनिमेशन जे आहेत आपण कॉम्बोमधून ॲड करणार आहोत. तर मित्रांनो आता कॉम्बोमध्ये आल्याच्या नंतर जो तुम्हाला ॲनिमेशन जे आहेत मी सांगेल तशा प्रकारे तुम्ही ते सिलेक्ट करायचे, म्हणजे तुम्हाला ते सापडायचे आहेत. तर सुरुवातीला जो काही ॲनिमेशन आहे ते तुम्हाला इथे डिस्टॉर्ट लेफ्ट हा एक ॲनिमेशन आहे, बघू शकता इथं तुम्हाला दिसून येईल कुठेतरी, बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा जो काही डिस्टॉर्ट लेफ्टचा जो काही ॲनिमेशन आहे हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर ते व्हिडिओ प्ले होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे डिस्टॉर्ट लेफ्टचं ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर इथूनच तुम्हाला थोडं स्क्रोल करून समोरचा जो काही इमेज आहे त्यावरती टच करायचं आहे. समोरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर समोरच्या इमेजला तुम्हाला बघू शकताय इथं तुम्हाला बाउन्स टूचं ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. इथं बघू शकता मित्रांनो बाउन्स टूचं ॲनिमेशन बघायला भेटून जाईल, ह्यावरती टच करून घ्यायचं. हा जो काही ॲनिमेशन आहे आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला समोरच्या इमेजवरती टच करायचं आहे. आता मित्रांनो समोरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर तुम्हाला इथं समोर एक बघू शकताय स्वे आउट अशा प्रकारे हा ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. हा ॲनिमेशन तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. इथं ॲनिमेशन हा ॲड केल्याच्या नंतर समोरच्या इमेजवरती यायचं आहे आणि समोरच्या इमेजला तुम्हाला झूम टूचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे हे जे काही झूम टूचं ॲनिमेशन ॲड केल्याच्या नंतर समोरच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. आता समोरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता 3D कार्ड 2 अशा प्रकारे एक ॲनिमेशन भेटून जाईल. तुम्हाला तिकडं स्क्रोल करायचं आहे, इथे तुम्हाला एक 3D कार्ड 2चं ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. हा तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता 3D कार्ड 2 ॲड करायच्या नंतर समोरच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि समोरच्या इमेजला तुम्हाला मित्रांनो बघू शकताय समोरच्या इमेजला तुम्हाला डायनामिक शेक डायनामिक शेक 1चा ॲनिमेशन जो आहे हा बघू शकता हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे हा ॲनिमेशन तुम्हाला दिसून येणार आहे. नंतर तुम्हाला जो काय समोरचा इमेज आहे त्यावरती टच करून घ्यायचं आहे. समोरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर आता तुम्ही इथं आल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघू शकताय इथून पुढे तुम्हाला ॲनिमेशन जे आहे तुम्ही इथे बघू शकता पेंडुलम 1चा जो काय ॲनिमेशन आहे हा ॲड करायचा. नंतर समोरच्या इमेजवरती येऊन इथे पेंडुलम 2चं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. आता समोरच्या इमेजवरती येऊन पेंडुलम 2चं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. नंतर त्याच्या समोरच्या इमेजवरती यायचं पेंडुलम 1चं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. नंतर त्याच्या एकदम शेवटच्या इमेजवरती येऊन पेंडुलम 2चं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. सिंपल आहे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला जे काय आहेत सर्व ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे आहेत. आता मित्रांनो सर्व ॲनिमेशन जे आहेत आपण ॲड केल्याच्या नंतर आता तुम्हाला सिंपली व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे आहेत. आता व्हिडिओला इफेक्ट ॲड करण्यासाठी खाली जे काय तुम्हाला इफेक्टचं ऑप्शन दिलेलं आहे ह्या इफेक्टमध्ये येऊन जायचं. इथं आल्याच्या नंतर मी जसं सांगेल तसं तुम्ही व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट जे आहेत ते तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला येऊन जायचे, व्हिडिओच्या सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून येणार आहे. बघू शकताय तुम्हाला थोडं समोर येतं. आता हे जे काय ऑप्शन आहे त्या ऑप्शनमध्ये समोर येऊन जायचं आहे. इथं लेन्सचं ऑप्शन येऊन जाईल मित्रांनो. लेन्सवरती येऊन
आता हे जे काही इफेक्ट आहे ते लोड होत आहेत. आता मित्रांनो इथं तुम्हाला बघू शकताय सुरुवातीला तुम्हाला ओबलचा जो काही इफेक्ट आहे बघू शकता हवाला, हा तुम्हाला इफेक्ट ॲड करून घ्यायचा. इफेक्ट ॲड केल्याच्यानंतर राईटवरती टच करायचं आहे. आता हा जो काही इफेक्ट अशा प्रकारे दिसून येईल. ह्याची जी काही लेंथ आहे मित्रांनो आपला जिथपर्यंत इमेज आहे तिथपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे सेट करायची. आता आपण जिथपर्यंत इमेज स्प्लिट केला आहे त्या अशा प्रकारे इथपर्यंत सेट करून घ्यायची. इथंपर्यंत सेट केल्याच्यानंतर ॲडजस्टमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो ह्याची जी काही स्पीड आहे ह्याची स्पीड तुम्हाला 30वरती सेट करून घ्यायची. ओके, अशा टाईपमध्ये हा इफेक्ट तुम्हाला दिसून येणार आहे. 1 मिनिट बरोबर असे 30वरती सेट करून घ्यायची. आता हा इफेक्ट अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्यानंतर समोरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इमेजच्या लेवलला आल्याच्यानंतर डबल व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्यानंतर तुम्हाला इथे लवचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. लवच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि तो तुम्हाला जो काही मिनी रेनबोचा हा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. हा ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काही लेंथ आहे मित्रांनो समोरच्या बिटपर्यंत बरोबर अशी सेट करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा टाईपमध्ये हा इफेक्ट अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. नंतर समोरच्या इमेजवरती टच करायचं आहे. आता तुम्हाला व्हिडिओला बॉडी इफेक्ट ॲड करायचा आहे तर तुम्ही बॉडी इफेक्टवरती एकदा टच करायचं आहे. आता मित्रांनो बॉडी इफेक्टवरती आल्याच्यानंतर तुम्हाला इथं ग्लोईंग लेन्सचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. ह्या ग्लोईंग लेन्समध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो इथं आल्याच्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता टेक्नॉलॉजी 3चा ॲनिमेशन बॉडी इफेक्ट बघायला भेटून जाईल. हा जो काही इफेक्ट ॲड करून घ्यायचा राईटवरती टच करायचे. ह्याची जी काय लेंथ समोरच्या बिटपर्यंत बरोबर अशी सेट करून घ्यायची आहे. तुम्हाला ॲडजस्टमध्ये येऊन जायचं. ॲडजस्टमध्ये आल्याच्यानंतर याची जी काय स्पीड आहे ह्याची स्पीड तुम्हाला 5% ठेवून घ्यायची. अशी बघू शकताय पूर्णपणे 5वर अशा प्रकारे सेट करून घ्यायची म्हणजे बरोबर तुमच्या व्हिडिओमध्ये मॅच होऊन जाईल. नंतर तुम्हाला समोरच्या इमेजवरती यायचे डबल बॉडी इफेक्टवरती येऊन जायचे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर ग्लोईंग लेन्समध्ये तुम्हाला हे बघू शकताय ग्रोमॅटिक लेझर अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसून येणार आहे. हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती टच करायचं. याची जी काय लेंथ आहे मित्रांनो बरोबर समोरच्या बिटपर्यंत ठेवून ॲडजस्टमध्ये यायचे आणि ह्याची जी काय स्पीड आहे तुम्हाला 15% ठेवून घ्यायचं आहे. ह्याची स्पीड अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायची. ॲडजस्ट झाल्याच्यानंतर आता मित्रांनो समोरचे जे काही 2 इमेजेस आहेत हे 2 इमेज तुम्हाला सोडून द्यायचे आहेत. एक छोटा आपला इमेज आहे आणि इथे एक तुम्हाला अशा प्रकारे इमेज येताना दिसून येईल. हे 2 इमेज तुम्हाला सोडून द्यायचे आहेत. नंतर जे काय आपला समोरचा इमेज आहे ते इथे येऊन जायचे. इथं आल्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचे आहे. आता मित्रांनो व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्यानंतर नाईट क्लबमध्ये येऊन जायचं आहे. नाईट क्लबमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे व्हाईट फ्लॅश 2चा इफेक्ट जो आहे बघायला भेटून जाईल. हा जो काही इफेक्ट ॲड करून घ्यायचा याची जी काही लेंथ ते शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. वाढवल्याच्यानंतर ह्याची ॲडजस्टमेंटमध्ये यायची. ॲडजस्टमध्ये येऊन ह्याची जी काही स्पीड आहे तुम्हाला 70% ठेवून घ्यायची म्हणजे बघू शकता अशा प्रकारे 70वर सेट करून घ्यायची आहे. ह्याचा ग्लो जो आहे ग्लो तुम्हाला 50% ठेवून घ्यायचा आहे अशा टाईपमध्ये. त्या मित्रांनो हा इफेक्ट तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. नंतर जिथून आपण इफेक्ट ॲड केला तिथे येऊन जायचं. इमेजवरती येऊन डबल व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. आता इथं आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे एक स्पार्कचा जो काही इथं स्पार्कच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. स्पार्कमध्ये आल्याच्यानंतर इथं तुम्हाला एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. इथं एक तुम्हाला मेट्रोचा जो काही इफेक्ट आहे बघू शकता हवाला हा तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती टच करायचे. आता ह्याची जी काही लेंथ आहे मित्रांनो आपली बरोबर जिथपर्यंत बीट आहे इथंपर्यंत सेट करून घ्यायची. आता हा जो काही इफेक्ट असा बरोबर असा दिसून येणार आहे. नंतर ह्याला कॉपी करायचं आहे. कॉपी केल्याच्यानंतर ह्याला थोडं लॉंग प्रेस करून थोडं समोरच्या साईडला ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काही लेंथ आहे इथंपर्यंत बरोबर आपल्या बीट बरोबर मॅच करून घ्यायची. नंतर डबल कॉपी करून ह्याला लॉंग प्रेस करायचे आणि जिथं आपला इमेज चालू होतो समोरचा अशा प्रकारे तुम्हाला बीटला बीट अशी मॅच करून घ्यायची आहे. थोडी तुम्ही कमी जास्त जर असेल तर तुम्ही वाढवून घेऊ शकताय. 2 बटन झूम करायचं आहे. आपला जो काही प्रोजेक्ट आहे बरोबर असं तुम्ही वाढवून घेऊ शकताय. तर 1 मिनिट आणि ह्याची जी काही लेंथ आहे इथं वाढवून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जे काही इफेक्ट आहेत बरोबर असे सेट करून घ्यायचे. नंतर डबल कॉपी करायचे आणि लॉंग प्रेस करून समोरच्या ह्याच्यावरती सेट करून घ्यायचे. तर अशा टाईपमध्ये हा जो काही बघू शकता बॉडी इफेक्ट जे आहेत ते तुम्ही अशा टाईपमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ तुम्हाला बरोबर असं दिसून येईल. तुम्ही ते प्ले करून बघू शकताय. तुमचा जो काही लोगो वगैरे असेल तर तुम्ही ते ॲड पण करून घेऊ शकता. मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. वरी शेअरवरती टच करायचं आणि हा स्टेटस तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.